कसा असेल मम्मीचा ब्लड प्रेशर? नॉर्मल का हाय? तर इथे बघा आता ताई तुम्हाला एक नवीन रेसिपी दाखवणार आहे. तिकडे आपली रेसिपी रेडी झालेली आहे. नमस्ते सर्वांना. आता बघा आम्ही बाहेर फिरतोय. तर हे काय काजल? इथे गणपती बसणार आहे सोसायटीचा ना? हो सोसायटीचा. चला. गणपतीच्या गाडीत आहे, म्हणजे आपले गणपती बाबा पाठीच आहेत. आणि आता हे आमच्या साईडले गणपती आलेले आहेत, तर तुम्ही बघू शकता इकडे. तर आता इथे बघा आम्ही आलेलो आहे नवीन घरातून परत आपल्या घरी. तर इकडे काय आम्ही आपले गणपती बाप्पा आले. आणि आम्ही बघा पटकन त्या घराला अरेंज केलं, 2 दिवस राहिलो आणि पटकन आलो इकडे. आहे ना, ही मजा असते ना बघायला इकडे. मजा म्हणजे आपल्या दारातच ना. एवढ्या वर्षापासून आपण किती वर्षापासून सर्व लोक जेवढे बाहेर गेले तेवढे गणपतीला घरी येतात. दिलू कुठे होती तू? दिलू पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे. नको, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे. शानी आमची दिलू. गुड मॉर्निंग सर्वांना. आता तुम्हाला तुमची शुभांगीर काकू पाटी दिसत असेल, पण सर्वात आधी तुम्हाला बाहेर दाखवतो. आपले गणपती बाप्पा बघा बाहेर बसलेले आहेत. चालू है. अभी सिटी का कभी ओपन करेंगे फेस? आरती के बाद में ना. आणि इथे बघा आतमध्ये काय चालू आहे. हा मी काय
वाल वाल सोलते बाप्पाला नैवेद्य दाखवायचंय ना, आता आले ना पूजा झाली. आपलं नैवेद्य दाखवायचं जेवण, डाळ भात मोदक. आता तुम्ही बघू शकतात असे आता माणसं आपली जातात अशी गणपती बाप्पा आणायला ना. ते बघा नवीन पडदे आणलेले आहेत. नवीन म्हणजे काय आपले असतात साईडला फक्त फंक्शनसाठी ठेवलेले असतात, ते आता आपल्याला लावायचे आहेत. कुठे लावायचे आहेत तर इथे लावायचे आहेत असं ना. हा आतून इथे मला 2 कामं इथे चालू आहेत माझी. इथे नारळ फोडायचा पण कार्यक्रम चालू आहे, इथे वाल सोलायचा पण. नारळ कशासाठी? मोदक. आज मोदक स्पेशल. नारळ कसे फोडतात हातावर. भाजी भरपूर आला ना. तेव्हा आमचा पडदा लावून झालेला आहे. एक हा आणि दुसरा, आता दुसरा परत कुठे दुसरा पिशवीत आहे. छान वाटतं. हे काय करतोय मी तू? हे कॉर्न सोलायला दिले ताईने. तर इथे बघा आता ताई तुम्हाला एक नवीन रेसिपी दाखवणार आहे. इकडे कॉर्न सोलायचा कार्यक्रम आणि त्याच्या अगोदर काय बॉईल केलेत का ते सर्व? हा गरम आहे. गरम हो. हे नाही गरम आहे. हे नाही ना. तिथे दाखवा काय काय दाखवा. कॉर्न आहेत, शिमला मिरची आहेत, गाजर आहे, फरसबी आणि फरसबी आहे, आणि इकडे चपाती आहे, आणि ऑरिगॅनो, मस्का आणि नारळाचं पाणी. हे कोणाचं आहे? तुझं आहे ना, पिना. दाखव काय घेऊन गेली. इकडे काय काय घेतलं दाखव. अजून कॉर्न मिक्स केलं ते. पूर्ण कॉर्न घ्यायचं का ते मक्का? काय बनवते आहे? कुकीज आहे. हां, आणि मम्मीला एक गिफ्ट आणलेलं आहे मी. मम्मी हा घे. हा गिफ्ट आणलेला आहे. मग तुझंच तर गिफ्ट आहे आणि कोणाला आहे तो? तुलाच उपयोगी पडणार आहे तो. लवकर गिफ्ट ओपन करून दाखव, म्हणजे ताईकडे जायचं मला. काय असेल सांग. हे काय सांगे? काय माहिती काजल काय आहे? बीपी चेक करायची मशीन. हां, बीपी चेक करायची मशीन आहे. हे गणपती बाप्पा आले बाहेर. सर्व वेगवेगळे गणपती बाप्पा येतात. चला इकडे मम्मी तोपर्यंत अनबॉक्सिंग करते. बघा काय काय आहे. बघा हे आले ना, एक आलेलं आहे आणि एक हे हाताला लावायचं आलेलं आहे. सेल वरच आहे आणि सेल सुद्धा आलेलं आहे. गणपती बाप्पा आले. तर असा तुम्हाला आता ढोल ताशांचा आवाज येतच राहणार आहे. आणि ताईला काय हे का मागवलं? चीज ब्लॉक मॉजरेला आहे. मजा आहे तुझी. हे काय आहे? खाली आहे का? हाय भरलेलं आहे. काय करणार? लवकर कर, भूक लागली बघूनच. किती चपात्या? एकच आहे? खूप आहेत ना. असे उरलेल्या चपात्या असतील तर असं करायचं ना. फ्रेशमध्ये पण करू शकतो आपण, आहे ना. हे का मागवलं आता? पिझ्झा सॉस. बाप रे, तू का फटाफट मागवत आहे सर्व. पिझ्झा सॉस. मग चपाती पिझ्झा बनवते तू. क्या बात है, क्या बात है. तिकडे असं सर्व मिश्रण करून घ्यायचं. सर्व बॉइल्ड आहे बघा, आणि मिक्स करायचं ना असं. बाहेर नको खायला ना, पिझ्झाचे टेम्पटिंग आपल्याला येते ती. छोट्या पोरांसाठी पण चांगलं आहे ना. बाबू खाईल तुझी? त्रिशिका खाईल? बेबीसाठी नाही. हा, सेल लावायचं ना पाठी. 4 सेल लागतात. हो.
चला आता हातात घाला. हे वरती करा मी कपडे सर्व. बायसेप दाखव तुझे. तर मम्मीचा आता ब्लड प्रेशर किती येणार आहे काजल सांग. नॉर्मलची रेंज सांगा किती आहे. 120/80 है ना ताई. काय तरी काय ते ह्याच्यावर असं बसून घेतात डॉक्टर लोक. लावलेला आहे. पहिल्यांदा ऑन झालेला आहे आमचा. स्टार्टचं बटन दाबला ना. झालं मॅच चालू. आवडला आवडला. बरोबर इथे यायला पाहिजे. जाम झाला. एरो खाली आला पाहिजे ना तो. किती आलेला आहे मम्मीचा. तर तुम्हाला आता सर्वांना उत्सुकता असेल की आज काय नंबर पडणार आहे मम्मीचा. कसा असेल मम्मीचा ब्लड प्रेशर. नॉर्मल का हाय का लो. थोड़ी देर में जानिए. तर मम्मीचा ब्लड प्रेशर आलेला आहे नॉर्मल. का आलेला आहे 127/84. कॉंग्रॅच्युलेशन. नॉर्मल आहे तुझा. 8 दिवस मी पापड नाही खाल्लाय. पापड लोणचा बंद केलेला आहे मम्मीचा. मीठ कमी केलेला आहे मम्मीचा. म्हणून ब्लड प्रेशर कमी. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे ब्लड प्रेशर मध्ये शूट झालं होतं म्हणून हे मागवायची वेळ आली आहे ही. कारण ते काय पापड लोणचा मीठ तिखट मसाला सर्व चालू होता. त्यामुळे बोललो काय आता काय हे नाही. आता इथे आमच्या त्रिवल्लीचा चेकअप होणार आहे. ब्लड प्रेशर चेकअप. फक्त स्टार्ट बटन दाबायचं आणि मम्मीला दाखवून ठेव. मम्मी घालायचं आणि फक्त जो बटन दाबायचा आणि 1-2 मिनिटं थांबायचा है ना ताई. ते आपोआप जाम होतो आणि सैल होतो. हा ते म्हणजे चेक करणार ना ते पूर्ण. जाम झाला. टेन्शन आलेलं आहे. टेन्शन मध्ये बघा जेवढा रिझल्टचा टेन्शन येतो तेवढा बीपी चेक करतो टेन्शन येतो. घरात गेल्यावर चायनीज खाल्लेला आहे. हा व्याज चायनीजचा बघूया असर किती झालेला आपल्यावरती. अरे नॉर्मल आलेला आहे. ये नॉर्मल येण्याच्या खुशीमध्ये मम्मीला औषधं गिफ्ट करूया मॉर्निंगची. हे बघा अशी असतात मम्मीची. हे मॉर्निंगची आफ्टरनूनची आणि नाईटची अशी असतात ना. आणि हे मम्मीचा आवडता गेम फोडाफोडीचा. मम्मीला असं काय असलं तर मम्मीला आम्ही ठेवतो हे सर्व फोडायला ना. थोडं मीठ पण टाकलंय म्हणजे टेस्टसाठी. ते चीज ना. सामान सगळं तिकडे गेलंय ना. तिथे आपण काय टाकतोय मस्का. मस्का टाकलेला आहे. मस्का टाकलेला आहे. आता फक्त चपाती अशी ठेवायची. आणि चपातीचा बेस आता कडक होतो ना असं म्हणतात. आणि स्लो ठेवायचा गॅस. किती वेळ ठेवायचं असं हे. चीज मेल्ट चीज मेल्ट झालं की झालं ना. तसं आपलं सर्व शिजलेलंच आहे ना. आता इकडे बघा 3-4 मिनिटं आमची झालेली आहे. कोणाच्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे. चपाती कडक झालेली आहे आमची जरा. हे बघा. तरी पण आपण प्लेट घ्यायची नाहीतर वाकडी व्हायची. तर इकडे आपली रेसिपी रेडी झालेली आहे. चला टेस्टिंगला. टॅडन टॅडन. तर इकडे आपली रेसिपी रेडी झालेली आहे. रोटी पिझ्झा. हा रोटी पिझ्झा. हा अरे वा तुट्ट्याला पण चांगलं वाटतं ना ते. चला आता आम्ही टेस्ट करून दाखवतो आहे कसं झालंय ते. मी खाऊ. हा काय वाटतं एकदम मस्त. तर तिथे बघा आम्ही 3 जण बसलेलो आहे. आता सर्वात आधी ना मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. सर्व सांगतो बघा. बाहेर तुम्हाला ढोल तासाचा आवाज येणारच. खालची बेस ना कडक झाली आहे बघा. दिसते कडक झाली आहे. ओके आता एकदम मस्त. जर घरी अशा चपात्या उरलेल्या असतील किंवा कालच्या चपाती असतील तर तुम्ही असं बनवू शकता. कालच्या चपातीच आहे. एकदम छान झालंय. लहान मुलांपासून मोठे माणसं सर्व खाते. मी तुम्हाला एक सांगतो की पिझ्झा खायची टेम्पटिंग आहे ना ती ह्याच्याने जाऊ शकते. तर इकडे रेसिपी एकदम चांगली झालेली आहे. तुम्ही पण बनवा. ते खायची आहे.